बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. मुंबई गोवा महामार्गावरून जाणाऱ्या टुरिस्ट कारच्या बॉनेटमध्ये साप आढळल्याची खळबळजनक घटना घडली. तस्कर किंवा सोंगट्या साप असण्याचा अंदाज स्थानिकांनी व्यक्त केलाय. महामार्गावरील वेताळ बांबर्डे आणि पावशी गावच्या सीमेवर ही घटना घडली. कारच्या बॉनेटमध्ये लपून बसलेला साप अचानक समोरील काचेवर आल्याचं चालकाच्या निदर्शनास आलं. त्यानं प्रसंगावधान दाखवून कार महामार्गाच्या बाजूला थांबवून सापाची शेपटी पकडून ठेवली. याबाबतची माहिती सर्पमित्र दिवाकर बांबर्डेकर यांना दिली. दिवाकर बांबर्डेकर यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन त्या सापाला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडलं.